मोगाच्यानो 2025 वर्स जुबलेवाच्या वर्स या जुबलेवाच्या वर्षाच्या संदर्भात मंगळूर दिएसच्या एपिस्कोपल वाराड्याच्या 11 फिरगजेंतावन एक भक्ती कार्य सादर करतात। या भक्ती कार्यांत बायबल आधारित नाटकुळे आणि कीर्तनाचे गायन असता। या कार्यांत तुम्ही समेस्तांनी भाग घेऊन आत्मिक फुलझडीचंय एप्रिलाच्या 7 आणि 8 तारखेर जेप्पू सेमिनारीच्या उक्त्या मैदानार सांजेर 5 ते 8:30 पर्यंत सादर जातले। बरवर्षाचे यात्रिकां आणि सुवार्थेचे हातेरां म्हणल्यार ध्येयकाल हे सगळें कार्य मांडून हाडलां। आमी समेस्तां या कार्यांत हजर जावन हाचो फळ जोडया आणि खरी क्रिस्ताक आमी या जुबले वर्साची साक्ष दिवया। बरवर्षाची यात्रिका सुवार्थेची हातेरां साक्षावून देवाच्या उतराक परगट्या जीवन क्रिस्ता।